नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या पौष्टिक रेसिपीज या चॅनलवरती आपण पाहिलेल्या आहेत। आज आपण घरी तयार केलेल्या नाचणी सत्वापासून बाळासाठी नाचणी पोरेज कसं तयार करायचं याची रेसिपी पाहणार आहोत। हे पोरेज चॉकलेट फ्लेवरमध्ये तयार केलेलं आहे। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे 1 वाटी, 2 चमचे साखर, थोडंसं तूप आणि हे घरी तयार केलेलं नाचणी सत्व आहे। हे सत्व कसं तयार करायचं याचा व्हिडिओ चॅनलवरती आहे आणि मी घेतलेली आहे 1.5 चमचा चॉकलेट पावडर। आता अगोदर आपण ह्यातलं अर्ध दूध एका भांड्यामध्ये घेऊन ते व्यवस्थित उकळून घेऊया। आता तोपर्यंत आपण ह्या उरलेल्या अर्ध्या दुधामध्ये 2 चमचा नाचणी सत्व घालून ते व्यवस्थित त्या दुधामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्या कुठल्याही शिजवताना गुठळ्या होणार नाहीत। त्यामुळे ते थंड दुधामध्ये मिक्स करून घ्या। आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्या कुठल्याही गुठळ्या होणार नाहीत। खूप पटकन मिक्स होतं हे दुधामध्ये। आता आपण पाहूया, गॅसवरती ठेवलेलं आपलं दूध उकळत आलेलं आहे। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्याऐवजी दुधाऐवजी पाणी किंवा सुवर्णजलही वापरू शकता। आता मी उकळलेल्या दुधामध्ये आपण जो थंड दुधामध्ये जे नाचणी सत्व मिक्स करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेते आणि हे पटकन अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये शिजतं। आता हे शिजत आलेलं आहे। त्यानंतर मी आता याच्यामध्ये घालणार आहे साखर आणि याला आपल्याला चॉकलेट फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये घालते चॉकलेटची पावडर। ही पावडर मी कॅडबरीची हॉट चॉकलेट पावडर जी मिळते ती पावडर घेतलेली आहे। आता आपण पाहू शकतो याला वेगळा रंग आलेला दिसतोय, चॉकलेटचा वासही खूप छान येतोय। बाजारातून चॉकलेट फ्लेवरचं नाचणी सत्व आणण्यापेक्षा घरी तयार केलेलं नाचणी सत्व आपण चॉकलेट फ्लेवरमध्ये अशा पद्धतीने बनवू शकतो। चॉकलेट हा लहान मुलांच्या प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे। त्यामुळे अशा प्रकारचं नाचणी पोरेज बाळाला द्यायला हवं। तर बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीत नाचणी पोरेज चॉकलेट फ्लेवरमध्ये कसं तयार करायचं याच्यासाठी ही माहिती खूप उपयुक्त आहे। आता हे शिजत आलेलं आहे, याला छान शिजलेला वास येतोय, रंगही बदललेला दिसतोय। त्यामध्ये आपण घालूया थोडंसं तूप। याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही घट्ट किंवा पातळ ठेवू शकता। आणखीन जर पातळ हवं असेल तर याच्यामध्ये दूध घाला, जर थोडंसं घट्ट हवं असेल तर पीठ थोडंसं जास्ती प्रमाणात घाला, याचा शिराही छान होतो। आता हे व्यवस्थित झालेलं आहे, हे मी थंड करून सर्व करायला आपल्याला तयार आहे। असं छान चॉकलेट फ्लेवरचं नाचणी सत्व। घरच्या घरी नाचणी सत्व किंवा नाचणीचं cerelac कसं तयार करायचं, तसेच डाळ तांदूळापासून हे cerelac कसं बनवायचं किंवा याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर घालून याचं cerelac बाळाला घरी कसं तयार करून द्यायचं याचे व्हिडिओ सुजान संगोपन या चॅनलवरती आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, हिवाळ्यासाठी पदार्थ, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी त्यासाठीचे आहार, खेळ आणि खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, त्यांच्या पाककृती, फायदे आणि काही खास टिप्स, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी त्यासाठी उपाय, खास टिप्स आणि बऱ्याचशा पाककृती आपण या चॅनलवरती पाहू शकता। तसेच गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणातील आहार, त्यावरील होणाऱ्या त्रासांसाठी उपाय आणि बाळाच्या उत्तम विकासासाठी ची माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाच्या टप्प्यातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी या चॅनलवरती आपण जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा। आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राइब करा।
या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायम मार्गदर्शक ठरेल। तसेच आपण आमच्या सुजान संगोपन या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता। धन्यवाद।